का अतिशय खास अशा मालिकेत, खास अशा मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यासोबत आज आहेत संजय वेंगुर्लेकर, की ज्यांनी श्री स्वामी समर्थांचं एक अतिशय चांगलं असं छायाचित्रांचं प्रदर्शन आपल्याकडे सावंतवाडीत भरवलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी काम केलं आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरुवातीपासून काम केलं ह्या गोष्टीमध्ये, आणि श्री गणेशाचं सुरुवातीला आपण काम केलं. त्यानंतर आता स्वामी समर्थांच्या बाबतीत तुम्ही अतिशय चांगलं संशोधन केलं आहे. हा सगळा प्रवास तुम्ही कसा सुरू केला? 1994च्या डिसेंबरमध्ये मोरयाचा दृष्टांत झाला आणि मी तुझ्या घरी येतोय किंवा मला तुझ्या घरी यायचं आहे असे ते म्हणाले. मी मोरयाला घरी घेऊन गेलो. मी असं म्हणतो नेहमी की माझ्या मोरया घरी आला आणि मी घराबाहेर पडलो. आणि मग संशोधनाचा भाग टप्प्याटप्प्याने सुरू झाला. दृष्टांत काय होता ते नेमकेपणाने त्याबद्दल आपल्याला काही बोलता येईल का, तो एक स्वतंत्र विषय आहे. पण मी त्याच्यापासून काय घेतलं तर मी त्याआधी क्राईम रिपोर्ट किंवा क्राईम रिपोर्टिंग हा माझा बेस होता. अशा वेळी माझ्या मनामध्ये नसलेली गोष्ट मला दिसली, म्हणून मी अनेक साधू संत किंवा उपासक मंडळी जी होती त्यांची भेट घेतली. आणि या प्रश्नांचा कार्यकारण भाव काय, हा प्रश्न मला असा पडला होता की हे मला असं स्वप्नदृष्टांत का व्हावा, आणि याचं नीटचं कोणी उत्तर देत नव्हतं. म्हणून मग मी असा विचार केला की काही ग्रंथ आपण शोधावेत गणेशावरचे. आणि मी पत्रकार असल्यामुळे त्या दृष्टिकोनातून जर विचार करून काही वेगळं करता येईल का याचा आपण म्हटलं पडताळा घेऊया. मी बरेच ग्रंथ पडताळले. महत्त्वाचे म्हणजे गणेश कोश त्यावेळी फार प्रसिद्ध होता अमरेंद्र गाडगिळांचा, तोही पाहिला. त्यामध्ये गणेशाविषयीची फार डिटेल अशी माहिती होती. परंतु एक सेक्शन असं होतं त्यामध्ये महाराष्ट्रभरातली किंवा देशभरातली गणेशस्थाने असा एक विषय होता. आणि त्या लिखाणामध्ये मला असं लक्षात आलं की त्यामध्ये हे संकलनाचा विषय फार कमी आहे, संशोधनाचा जर विषय नव्हताच. अनेक भक्तमंडळींना, अनेक गणेश मंदिरांना पत्र लिहून त्यांनी दिलेली माहिती असं त्याचं स्वरूप होतं. म्हणून मी विचार असा केला की या विषयाने जर आपण ग्रंथ बनवला तर. म्हणून माझं ते गणेश दर्शन सुरू झालं. 14 जानेवारी 1996ला मी हे काम संशोधन या पद्धतीने सुरू केलं. त्यामध्ये आम्ही पहिल्याच आठवड्यामध्ये मुंबईवरून मी निघालो 14 जानेवारी 1996, आणि 7 दिवसामध्ये आम्ही 23 गणेशांची दर्शनं आणि माहिती जमा केली. त्यामुळे माझ्या असं लक्षात आलं की आपण अधिक कार्य जर करायचं म्हटलं तर किमान महाराष्ट्रातले 121 गणेश दर्शन करावेत. तर गणेशकोशाने 80 गणेशांचा आढावा घेतला होता. म्हणजे त्या सगळ्या मोरयांना जरी आम्ही एकत्र करायचं म्हटलं तर अजून मला 41 गणेश शोधायचे होते. पण ते मोरयाचंच कार्य असल्यामुळे नंतर काही अडचणी अशा आल्याच नाहीत. आणि साधारणतः 8 महिन्यामध्ये मी अनेक गणेश भक्तांना भेटलो, अनेक गणेश उपासकांना भेटलो आणि त्यांची मदत घेतली. आणि त्या मदतीने आम्ही 250 गणेश 8 महिन्यामध्ये एकत्रित केले. आणि त्यातून 121 गणेश दर्शन हा ग्रंथ साकार झाला. आता हा गणेश ग्रंथ जरी असला तरी ते वाचक जे असतात ते कुठल्याही देवतेचे भक्त असू शकतात. तर त्यातले एक मोठे उपासक माझ्याकडे आले आणि ते स्वामी समर्थ महाराजांची उपासना करणारे होते. तर त्यांनी मला अशी विनंती केली की अहो, तुम्ही स्वामी महाराजावर का लिहित नाही? गणेश ग्रंथ लिहित असताना त्यामध्ये एक प्रासादिकता जाणवतं. तर असंच स्वरूप जर आपण स्वामी समर्थांच्याबद्दल केलं तर फार अद्वितीय कार्य करता येईल. तर आम्हाला आमच्या मठाला एक अंक बनवायचा आहे, तर तुम्ही काही साहित्य द्याल का? तर खरं सांगू त्यावेळी माझी अशी काही तयारी नव्हती, स्वामी महाराजांच्या विषयीचा काही विशेष अभ्यास नव्हता. म्हणून मी त्यांना विनंती केली की मला तुम्ही 6 महिन्याचा काळ द्या, मी प्रयत्न करेन आणि त्यामध्ये जर काही महत्त्वाची माहिती जमा झाली तर तुम्ही मला येऊन भेटा. माझ्याकडून मला जे देता येईल ते मी तुम्हाला देईन, तुम्ही मला काही पैसे वगैरे द्यायचे नाहीत, सेवा कार्य म्हणून मी ते करीन. आणि मी अक्कलकोटात गेलो. अक्कलकोटमध्ये गेलो आणि तिथे बरीच माहिती जमा करायची. तर क्षेत्राचे काही नियम असतात. कोणतंही क्षेत्र आपल्याला जर व्यवस्थित समजलं पाहिजे तर तिथे 3 दिवस आणि 3 रात्री मुक्काम करावा, असं माझे गुरु गजानन महाराज पुंडशास्त्री, जे गणेश संप्रदायी होते, ज्यांनी मला गणेश ग्रंथ कशा पद्धतीने करावेत यासाठी उद्युक्त केलं होतं, मार्गदर्शन केलं होतं.
आणि गुरुकृपा अव्याहत असते ती त्यांनी मला बहाल केलेली होती. आणि त्यांच्या सूचनेनुसार म्हटलं आपण स्वामी महाराजांच्या याविषयी पण काही महत्त्वाचं कार्य करू शकू का. तर ते जे साहित्य होतं त्यात गुरुजींनी मला सांगितलं होतं की 3 दिवस आणि 3 रात्र बाळा तू तिथे जाऊन राहा. त्यातून जे साहित्य जमा झालं तर ते साहित्य घेऊन मी मुंबईत येत असताना सहज स्वामी महाराजांच्या अशा एका मठात गेलो की तिथे मी संकल्प करून बसलो की हे सगळं साहित्य मी 1 वर्षाच्या आत प्रकाशित करीन. आणि जर ते प्रकाशित झालं नाही तर अक्कलकोटमध्ये येणार नाही. तर तिथले गुरुजी मला हसले आणि म्हणाले असे 33 जण आजपर्यंत येऊन गेले, तुम्ही 34वे आहात, हे काही शक्य आहे का. असं काही नाही म्हणाले, संकल्प हा संकल्प असतो, तो पुरा होईलच याची खात्री नाही. म्हटलं नाही, मी काय म्हणालो आहे, जर हा ग्रंथ पूर्ण झाला नाही किंवा हे लिखाण जर सिद्ध झालं नाही, मी छापलं नाही तर मी परत अक्कलकोटात येणार नाही. आणि 1 वर्षाच्या आधी मुदत आहे. तर मी हे बोललो बुधवार पेठेतल्या स्वामी समर्थ मठामध्ये अक्कलकोटच्या. आणि तिथून अवघ्या 3-4 मिनिटावर खंडोबाचं देवालय, त्याच्यासमोर एस टी स्टँड आहे. मी बस पकडली आणि अक्कलकोट सोडून सोलापूरला आलो. आणि मी त्या माणसाची वाट पाहत होतो, तो केव्हाही येईल म्हणून मी ते सगळं लिखाण सिद्ध केलं. पण मी काय केलं होतं, अक्कलकोटची माहिती देत असताना मी एक वेगळा प्लॅन आखला की मुळात अक्कलकोटमध्ये काय आहे. तर माझ्या असं लक्षात आलं भटकंतीमध्ये स्वामी समर्थांचा 1 किंवा 2 असे मठ अक्कलकोटमध्ये नाहीत. तर अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचे 5 मठ आहेत. मग अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांनी लीला केलेल्या अशा असंख्य स्थळं आहेत की ज्याचे कुठेतरी पुसटसे उल्लेख असतात, पण नेमकेपणाने ती काही माहिती सर्वांसमोर आलेली नसते. मग मी बायफ्रिकेशन्स करून त्याचे वेगवेगळे चॅप्टर्स बनवले आणि एक 150 पानाचं मटेरियल जमा होईल अशा पद्धतीचं ते लिखाण केलं. पण आश्चर्याची गोष्ट अशी की ज्या माणसाने माझ्याकडे ते साहित्य मागितलं होतं तो माणूस 8 महिने झाला तरी आलेला नव्हता. मग शेवटी मी विचार केला, मी 1992ला माझा शूर सेनानी हा दिवाळी अंक सुरू केला होता. तर तो वेगवेगळ्या विषयावर असायचा. क्राईम रिपोर्ट बेस असल्यामुळे काही वेळा फर्स्ट वर्ल्ड वॉर, सेकंड वर्ल्ड वॉर असे काही वेगळे विषय आम्ही त्यामध्ये हाताळायचो. क्राईम स्टोरीज असायच्या. पण मला अक्कलकोट बंद होऊ नये म्हणून मी 1998 साली स्वामी समर्थ महाराजावर पहिला विशेषांक बनवला. म्हटलं तो माणूस येईल तेव्हा येईल, पण आपण अक्कलकोटमध्ये परत जर जायचं असेल तर हे लिखाण प्रसिद्ध झालं पाहिजे. अशा प्रकारे ही सुरुवात तर झाली. परंतु माझे गुरुजी हे गणेश संप्रदायी असल्यामुळे मी हा अंक त्यांना नेऊन दिला आणि त्यांची आता काय आज्ञा होते याकडे माझं लक्ष होता. ते तेव्हा यवतमाळला राहत असत. मी 3 दिवस त्यांच्याकडे थांबलो तरी त्यांनी त्याच्यावर काही भाष्य केलं नव्हतं. म्हणून दबकत त्यांच्या पुढे जाऊन त्यांना विनंती केली की म्हटलं गुरुजी हा अंक स्वामी समर्थ महाराजावरचा मी यावर्षी बनवला. गणेश संप्रदायाचं तर आपल्याला कार्य करायचंच आहे, पण आपल्याला याबद्दलचं तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं. तर ते म्हणाले बाबू हे फार छान आहे, परंतु परंपरेचं लिखाण असं प्राधान्य ठेवू नकोस, तर संशोधनपर लिखाण होणं आवश्यक आहे. स्वामी समर्थ महाराज ही असाधारण विभूती आहे. ते एक सर्वतंत्र स्वतंत्र प्रकरण आहे. तर त्याच्यावर तू त्या पद्धतीने लक्ष दे. आणि गुरुजी असं का म्हणाले याचं मला आश्चर्य वाटलं. परंतु मी त्यांना विचारलं की तुम्ही गुरुलीलामृत आणि त्या संदर्भातले ग्रंथ पाहिलेले आहेत का, तुम्ही असं का म्हणता. तर ते म्हणाले हां बाबू, मी गुरुलीलामृत एकदा वाचलेलं आहे आणि मला असं वाटतं की यांच्यावर रिसर्च होणं बाकी आहे. आणि अशा पद्धतीने स्वामी समर्थ महाराजांचं संशोधन हे कार्य सुरू झालं. हे सगळं संशोधन करत असताना तुम्हाला अनेक वेळा काही अडचणी आल्या असतील किंवा काही अडथळे आले असतील मध्ये, असंही असू शकतं. त्याचबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की इथे आपण इतके फोटो आणलेत, इथे जर आपण बघितलं एक्झिबिशनमध्ये तर ते फार कमी फोटो आहेत. पण हे सगळे फोटो मिळवताना किंवा त्याचं संशोधन करताना तो प्रवास तुमचा कसा होता. हे बघा, कार्य कोणतंही असो, म्हणजे मी धर्मकार्य म्हणून जरी हे करत असलो किंवा तुम्ही जगण्यासाठी म्हणून करत असलेली धडपड असेल, संकट केव्हा येत नाहीत, तिथं नेहमीच असतात. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या अनुभवास येतात ना, त्याचा आपल्याला पुढे न चुका करण्याच्या दृष्टीने म्हणून फायदा करून घ्यायचा असतो. कुठल्याच गोष्टीचा बाऊ करण्यात काही अर्थ नाही आहे. मी कुठेतरी कमी पडतो म्हणून मला अडथळे येत होते, पण अडथळ्यावर तर मात केली पाहिजे, कारण माझं जे टार्गेट आहे ते पूर्ण करणे हे आहे. अडथळा येणं
तर येणारच ना. मला जी गोष्ट माहीतच नाही ती गोष्ट मिळवण्यासाठी ती सहज कशी प्राप्त होईल. पण कालांतराने असं माझ्या लक्षात आलं की हे संशोधन जे आहे ना हे निमित्त मात्र आहे. म्हणजे याचा पाठीराखा जो आहे ना तो फार भरभक्कम आहे. तोच ह्या सगळ्या गोष्टी पुरवत असतो आणि तो येणारे अडथळे तोच दूर करत असतो. आणि त्याचा प्रत्यय मी अशा पद्धतीने घेतला की 121 गणेश दर्शन, त्यानंतर मी 108 गणेश दर्शन, त्या जागृत नवसाचे गणपती, पुराणोक्त व सिद्ध गणेश, इतिहासकालीन गणपती असे 3 ग्रंथ त्यामध्ये झाले. त्यात 108 गणेश दर्शन असं तो ग्रंथ होता. त्याचवेळी स्वामी समर्थ महाराजांचं लिखाण पण चालू होतं. मग मी पुढचा संकल्प केला 151 गणेश दर्शन, अगदी आडवाटेचे गणपती, प्रकटलेले गणराया, प्राचीन गणेश असे ते ग्रंथांचे, समाधी विनायक, म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा 30 समाध्या आहेत की ज्या समाध्या गणेश संप्रदायी भक्तांच्या आहेत आणि त्यांनी आपल्या मृत्यू पश्चात आपल्या मस्तकी गणेशांची स्वरूप धारण केलेली आहेत. मग ते समाधी विनायक म्हणून ते आम्ही समाधी पुरुषांची माहिती दिली. हे सगळं करत असताना स्वामी समर्थांचं पण कार्य चालू होतं. आता होतं असं की असं जेव्हा तुम्ही कार्य सातत्याने करता त्यावेळी तुमची एक ओळख बनत जाते आणि मग हे जे आपण सुरुवातीचे समजले जाणारे जे अडथळे आहेत ना ते लक्षातच येत नाहीत केव्हा कोलमडून पडतात आणि मार्ग निर्भेद बनतात. त्यामुळे मग नंतर माहिती जमा होत गेली आणि तुम्हाला खूप सावध राहावं लागतं. कोण्या माणसाचा फोन येतो, कोणी माणूस तुमच्याशी बोलतो, कुठल्या मंदिरातली काही माणसं भेटतात, तुम्हाला काही संदर्भ देतात, तर तो कोणत्या संदर्भाने बोलत आहे हे संदर्भ तुम्हाला बरोबर जुळवून घ्यावे लागतात आणि त्यातून अशा बरेच गुह्य बाहेर पडतात. एका मठात गेलं तर दुसऱ्या मठाची माहिती मिळते, दुसऱ्या मठात गेलं तर तिसऱ्या मठाच्या मठाधिपतींची माहिती मिळते, कागदपत्रांची माहिती मिळते. हा थोडा त्रास असतो त्यामध्ये. हे सगळं आपण करत असताना त्या गोष्टी जुळवून घ्यायच्या, जुनी कागदपत्र सांभाळायची, तपासायची. ती कागदपत्र कोणी द्यायला तयार नसतं, ती कौशल्याने मिळवावी लागतात. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं एक स्वतःचं व्यक्तिमत्व असं घडवावं लागतं की समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल विश्वास वाटला पाहिजे आणि तो विश्वास एकदा तयार झाला तर मग शोधणं फार सोपं होऊन जातं. मी माझ्याबरोबर कॅमेरा घेऊन जायचो आणि मी माझं काम अशा पद्धतीत केलं की मी शक्यतो एकटं राहण्याकडे भर दिला. त्यामुळे खर्चही कमी होत असे आणि समोरच्या व्यक्तींनाही तोशीच पडत नसे. तुम्ही जर फार मोठी टीम घेऊन जर गेला आणि एखाद्या ठिकाणी उभे राहिला आणि एखाद्या गोष्टीची अपेक्षा केली तर तुमचं पाहुणचार तरी कोण करणार ना. तर त्यामुळे एकट्या जाण्याचा त्रास असतो पण कार्य मात्र छान उभी राहू शकतात. म्हणजे एखादी संघटना उभी करायची किंवा एखादा ग्रुप करायचा किंवा एखादं मंडळ स्थापन करायचं तर चहा पाणी नाश्त्यावरच ते दिवस निघून जातात. ऐवजी एकट्या माणसाने जर काम केलं तर त्याला फुरसत नसते, इतकं काम त्याच्यासमोर असतं आणि अशा पद्धतीचे ग्रंथ उभे राहतात. यातून हे अशा पद्धतीचं साहित्य जमा होत गेलं की माझ्या असं लक्षात आलं की या प्रकारचे फोटोग्राफ्स किंवा ते जे काही संशोधन आहे याच्यावर जर वेळीच लक्ष दिला गेला नसता तर हे नष्ट झालं असतं. कारण लक्षात ठेवा स्वामी समर्थ महाराजांचा जो काळ आहे तो 150 वर्षांपूर्वीचा आहे. त्या संबंधाची जी मंडळी होती, जी त्यांच्या प्रेमातली होती, जी त्यांच्या कृपेच्या छत्राखाली तयार झालेली होती, त्यांनी देह ठेवले. ते समाधिस्थ झाल्यानंतर त्यांची मुलं त्याच प्रभावाखाली होती पण हळूहळू तीही वृद्ध झाली. अशा 2-3-4 पिढ्या गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आत्ता जर घाई नाही केली तर हे सगळं साहित्य निघून जाईल. म्हणजे भगवान श्रीरामचंद्र झाले होते का हा प्रश्न विचारला जातोच की नाही. मग भगवान श्रीकृष्ण हे एकच होते का, गीता सांगणारे श्रीकृष्ण वेगळे असले पाहिजेत किंवा वेगळेच ते असंही म्हटलं जातं. मग स्वामी समर्थ महाराजांचं ज्या पद्धतीचं कार्य आहे ते जर आपण विचारात घेतलं तर मला निश्चित असं वाटतं की जर हे डॉक्युमेंट्स म्हणून जर हे प्रमाणित करून ठेवलं नाही आपण वेळीच तर 200-300 वर्षानंतर स्वामी समर्थ खरोखरच झाले होते का असा सुद्धा प्रश्न विचारला लोक मागं पुढं पाहणार नाही. तर त्या लोकांना मी ही संधी देणार नाही. फार चांगला तुमचा संकल्प आहे आणि फार चांगलं एक ध्येय तुम्ही समोर ठेवून निघालात. मला एक सांगा की या पुढचा तुमचा संकल्प काय. म्हणजे ठीक आहे आपण आता जवळजवळ 20,000 फोटो तुम्ही जमा केले समर्थांचे आणि त्या पद्धतीनं आपण सगळं निघालो आहे, पुढे निघालो आहे, ग्रंथ करताय तुम्ही. यानंतरचं पुढचं तुमचं ध्येय काय. नाही, संशोधकाला काही परिपूर्णता असा काही विषय नसतो. कोणतंही संशोधन हे केव्हाही गळून पडू शकतं, कोसळून पडू शकतं. नवीन संशोधक पुढे येतात, ते नवीन नवीन माहिती पुढे आणतात आणि संशोधकांनी आता मी खूप काम केलं असं कधी म्हणायचं नसतं. आणि कोणतंही कार्य हे प्राथमिकच आहे असं मी समजून चालतो. आज मी स्वामी समर्थ महाराजांवर जे लिखाण केलेलं आहे, गेले 26 अंक जे आहेत,
प्रत्येक अंकामध्ये 200 पानं साधारणतः असतात. हे मटेरियल लिहित असताना वर्षभर जे मी साहित्य गोळा करतो ते त्यामध्ये प्रकाशित करतो. त्या सगळ्या पृष्ठांचा जर विचार केला तर छापील 5000 पृष्ठ मी छापलेली आहेत. आणि मला असं प्रामाणिकपणे आताही वाटतं की हा आरंभ आहे, ही परिपूर्णता नाही. खूप काम बाकी आहे आणि ते आम्ही करत राहू. स्वामी महाराज करवून घेतील, त्यांना प्रार्थना आहे. अडथळे तर आता काही फारसे दिसत नाहीत. ठीक आहे, आर्थिक अडथळे यामध्ये फार असतात, कारण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे पैशाचे खेळ हे काही सोपे नाहीत. पण काहीतरी अशा पद्धतीची तोड निघते किंवा अशा पद्धतीत तो मोरया, अशा पद्धतीत ते माझे गुरु महाराज स्वामी समर्थ महाराज मदत करतात, सहकार्य करतात, की आता काही अडथळ्यांचं काही कौतुक वाटत नाही. हे सगळं काम करत असताना स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी होते इतक्या सगळ्या कामातनं. म्हणजे जसं आम्ही बघतो आज आपण जर मीडिया चालवतोय, इतके सगळे आम्हाला माहिती जमा करायला लागते, इतक्या सगळ्या लोकांची भेटायला लागतं, त्यात काय अडथळे येतात हे आम्हाला माहिती आहे. पण आज तुम्ही जवळजवळ 20,000 फोटो स्वामी समर्थांचे जमा केलेत, यासाठी धावपळ केली, हे सगळं केलं. या सगळ्या करत असताना तुम्हाला तुमच्या पाठीशी स्वामी समर्थ होते आणि त्यांचा तुम्हाला दृष्टांत कसा लाभला? हे पहा की पहिली गोष्ट, जे 20,000 फोटोग्राफ्स आहेत ते कार्याचे आहेत, म्हणजे गणेश ग्रंथ आणि स्वामी समर्थ ह्या दोन्ही विषयाला धरून आहेत. त्यामध्ये मी महाराष्ट्रातले 700 गणेशांची दर्शनं घेतली असल्यामुळे किमान 700 मोरया तर माझ्याकडे आहेत. मग मंदिरांचे फोटोग्राफ्स असतील, भेटलेल्या लोकांचे असतील, एकाच मोरयाचे फोटो विविध अंगाचे असतील. हेच करत असताना स्वामी समर्थ महाराजांच्या काळामध्ये जे महत्त्वपूर्ण अशा 60 मठांची स्थापना झाली, त्या सगळ्या मठांना भेटीगाठी झालेल्या असल्यामुळे तिथले महत्त्वाचे फोटोग्राफ्स, कागदपत्रांचे फोटोग्राफ्स, कारण आता कागदपत्र नष्ट होत चालली तर स्कॅनिंग होणं आवश्यक आहे. मग आम्ही काही कॅमेरा बरोबर ठेवून ते सगळे फोटोग्राफ्स टिपून घेतो, ते सगळं साहित्य एकत्र करतो. आणि हे असं सगळं साहित्य जमा होत असताना लक्षात घ्या, त्यातल्या आताच स्वामी समर्थ मदत करतात असं नव्हे. ज्या दिवशी पहिला फोटो मिळाला किंवा ज्या दिवशी मी अक्कलकोटमध्ये पहिलं पाऊल ठेवलं, तेव्हापासून ती संरक्षण फळी कार्य करते. आणि त्यामुळे अडथळे ठीक आहेत, ह्या गोष्टी तर होतच राहणार, पण तक्रार कधी करायची नसते. आम्ही साधक मंडळी आहोत. अगदी बरोबर. सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण रोज घरी स्वामी समर्थांची पूजा करतो किंवा त्यांची आराधना करतो, साधना करतो. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्याच्यामध्ये जे काही संशोधन करायला लागतं किंवा ज्या काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला अधिक खोलवर जाऊन माहिती करून घ्यावं लागतात, ह्या सगळ्या बाबतीमध्ये सरांचं कार्य खूप चांगलं आहे. आणि त्यांनी आता इथून पुढं सगळ्या गोष्टी ह्या करण्याचं अगदी म्हणजे एक काय म्हणतो आपण त्याला, आयुष्याचं योगदान दिलेलं आहे आणि त्या पुढं ते करतायत. मी संजय वेंगुर्लेकर सरांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आमच्याकडे येऊन या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. विठ्ठल मंदिरामध्ये त्यांचं खूप चांगलं या स्वामी समर्थांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन सुरू आहे. आजही तुम्ही जाऊन त्यांना भेट देऊ शकता किंवा त्यांना भेटून या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊ शकता. पण हे खूप चांगलं काम आहे की जे आपण दररोज आराधना करतो आणि त्या गोष्टीची जास्तीत जास्त माहिती घेणं, जास्तीत जास्त खोलात जाऊन विचार करणं आणि या सगळ्या गोष्टीची त्यांनी हे केलेली आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आमच्यासाठी वेळ काढला आणि ही सगळी माहिती आम्हाला दिली. सर, यानंतर मी तुम्हाला विनंती करेन की याही पुढे तुम्ही आम्हाला अशाच पद्धतीने काहीतरी वेळ द्यावा आणि ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही ज्या पद्धतीने हे संशोधन केलं त्यावर एक एक टप्प्यात आम्हाला माहिती द्यावी. म्हणजे अक्कलकोटच्या प्रवासापासून सगळ्या गोष्टीवर थोडंसं आपण वेळ देऊन आम्हाला आमच्या सगळ्या दर्शकांना माहिती द्यावी असे मी तुम्हाला विनंती करेन. निश्चित आम्ही